लाडू बनवण्यासाठी इथे आपण आता या वाटीने मोजून 5 वाटी हे बेसन पीठ आपण घेतलेलं आहे। हे बेसन पीठ मी गिरणीतून जाडसर असं दळून आणलेलं आहे। तुमच्याकडे जर जाडसर पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही पॅकेटचंही पीठ वापरू शकता। आता ह्या पिठामध्ये आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ। गोडाचा जरी पदार्थ असला तरी पण आपण त्याच्यात थोडंसं मीठ हे टाकायचं आहे। आता कलरसाठी इथे आपण थोडंसं ऑरेंज रेड कलर या पिठामध्ये टाकून घेणार आहोत। आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे। पीठ भिजवताना पाणी हे आपल्याला थोडं थोडं जसं लागेल तसं ॲड करून हे पीठ भिजवायचं आहे। फूड कलर टाकल्यामुळे त्याला असा लालसर रंग येणार आहे। फूड कलर जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर नाही टाकला तरी चालेल। लाडूसाठी लागणारं पीठ आता इथं माझं भिजून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला छान असा पिवळसर रंग आलेला आहे। आता हे पीठ व्यवस्थित भिजण्यासाठी 15 मिनिटं आपण सुती कपड्याने झाकून ठेवणार आहोत। लाडूला लागणारा पाक बनवण्यासाठी इथे आपण बेसन पीठ ज्या वाटीने मोजून घेतलेलं आहे त्या 2 वाट्या पाणी आपण एका कढईमध्ये गरम व्हायला ठेवणार आहोत। 5 वाटी बेसन पिठाच्या लाडूंसाठी इथे मी 4.5 वाटी साखरेचा पाक बनवणार आहे। आता ही साखर आपण पाण्यामध्ये टाकून घेऊ। आता ही साखर टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित ढवळत राहायचं आहे। पाक बनवत असताना आपल्याला गॅस जवळ उभं राहून कंटिन्यू हे साखर आपल्याला त्यामध्ये हलवत राहायची आहे। आपल्याला कुठेही साईडला जायचं नाही, कारण जर एकसारखा आपण तो पाक हलवला नाही तर तो खालून लागू शकतो किंवा करपू शकतो। त्यामुळे आपल्याला पाक हलवत राहायचा आहे। दामट्यांच्या लाडूसाठी लागणारा पाक हा आपल्याला परफेक्ट करून घ्यायचा आहे। पाक हा कच्चा राहिला तर आपले लाडू लवकर खराब होऊ शकतात आणि पाक जर जास्त शिजला किंवा कडक झाला तर आपले लाडू हे व्यवस्थित आपल्याला वळता येणार नाही। आता इथे 15 ते 20 मिनिटं आम्ही पाक बनवून घेतलेला आहे। पाक हा आपला तयार झाला आहे। हे आपण कसं ओळखायचं तर पाक हा आता आपण बोटांना लावून घ्यायचा, असा व्यवस्थित पसरून। हे बघा पाकाची एक पूर्ण तार तयार होते। पाक हा आता आपल्या लाडूंसाठी तयार झालेला आहे। आता इथे मी गॅस बंद केलेला आहे। आता 15 मिनिटं झालेली आहेत। आपलं लाडूंना भिजवलेलं पीठ हे छान व्यवस्थित भिजलं आहे। आता ह्या पिठाचे पुऱ्या लाटण्यासाठी आपण एकसारखे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत। इथे आता मी एक छोटा गोळा घेतला आहे। असे एकसारखे आपण गोळे हे पुऱ्या लाटण्यासाठी बनवून घेणार आहोत। इथे आपण आता सर्व पिठाचे गोळे बनवून घेतले आहेत। आता आपण ह्या बेसनाची पुरी लाटून घेणार आहोत। पुरी ही आपल्याला विशिष्ट अशा शेपमध्ये वगैरे लाटायची असं काही नाही, आपण कशीही पुरी शेपमध्ये लाटू शकतो। पुरी ही लाटताना आपल्याला थोडीशी जाडसर ठेवायची आहे, खूप पण आपल्याला पातळ नाही करायची। तुम्ही बघू शकता अशी जाडसर पुरी आपल्याला ठेवायची आहे। आता इथे तुम्ही बघू शकता ह्या पुऱ्या ह्या मी सगळ्या व्यवस्थित लाटून घेतलेल्या आहे। मी ह्या तेल लावून लाटलेल्या आहे त्यामुळे त्या एकमेकांना चिकटणार नाही। आता ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत। एका वेळेला आपण 2 ते 3 पुऱ्या अशा तेलामध्ये सोडून तळून घेऊ। पुऱ्या ह्या आपल्याला व्यवस्थित वेळ घेऊन तळायच्या आहेत, कारण जर पुऱ्या आतमधून कच्च्या राहिल्या तर आपल्या लाडूची चव बिघडू शकते आणि ते लवकर खराबही होऊ शकते आणि पुऱ्यांचा रंगही आपल्याला जास्त बदलू द्यायचा नाही। बघा आता इथे आपली पुरी ही व्यवस्थित लालसर रंगावर आपण तळून घेतलेली आहे। पुऱ्या आपल्या लालसर रंगावर व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत, त्या आता आपण काढून घेऊ। अशाच पद्धतीने आता आपण सर्व पुऱ्या ह्या तळून घेणार आहोत। इथे आता आपण सर्व पुऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत। आता ह्या तळलेल्या पुऱ्यांचे आपण मोठे मोठे तुकडे असे करून घेणार आहोत। पुऱ्यांचे थोडे थोडे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता आता मिक्सरच्या भांड्यातून हे पुऱ्यांचे तुकडे मी काढून घेतले आहे। याला खूप जास्त आपल्याला बारीक फिरवायचं नाही आहे, थोडंसं असं जाडसर राहील असं मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे। आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते। अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत। सर्व पुऱ्या ह्या आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेल्या आहे। तुम्ही बघू शकता आता हे आपलं जाडसर असं पीठ तयार झालेलं आहे। आता याच्यात आपण पाक टाकून घेऊया। पाक आता याच्यात आपल्याला गरम गरमच टाकायचा आहे। आता थोडा थोडा करून हा पाक आपल्याला या
मिक्सरमधून काढलेल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे। पाक हा आपल्याला थोडासा दमानेच टाकायचा आहे। पाक टाकल्यानंतर थोडा अंदाजाने आपण हलवून परत पाक टाकून घेऊ। सर्व पाक हा एक सोबत आपल्याला याच्यात टाकायचा नाही। पाक हा आता आपल्याला थोडा करून याच्यात मिक्स करायचा आहे। पाक हा आता आपल्याला सगळीकडे पसरवून टाकायचा आहे। आता इथे आपण आपल्या मिश्रणामध्ये पाक हा व्यवस्थित टाकून हलवून घेतलेला आहे। व्यवस्थित हा पाक आता एकजीव केला आहे आपण बेसन पिठासोबत। आता पाक टाकून हे आपण व्यवस्थित हलवून घेतलेला आहे। आता हे आपल्याला थोडंसं ओलसर दिसत आहे। आता हे आपल्याला असंच झाकून 7 ते 8 तास ठेवायचं आहे किंवा रात्रभरही आपण झाकून ठेवू शकतो। रात्रभर पाकामध्ये हे बेसन पीठ व्यवस्थित फुगून येईल आणि मग आपण हे लाडू बांधून घेऊ। आता इथे आपण लाडूंसाठी वेलची पावडर टाकून हे मिक्स करून घेणार आहे। आता हे आपण झाकून ठेवू। आता बेसन पीठ आणि पाकाचं जे मिश्रण आपण रात्री बनवून ठेवलं होतं ते आता रात्रभर व्यवस्थित मुरलेलं आहे। तुम्ही आता इथं बघू शकता मोतीचूर लाडू जसा बनवतो तसं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। मगज बी टाकून घेऊया। तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे पण टाकू शकता। लाडूंसाठी बनवलेला संपूर्ण पाक मी वापरलेला नाही। थोडा पाक हा मी बाजूला काढून ठेवला आहे, कारण डाळीवर आणि बेसन पिठावर पण कधी अवलंबून असतं। काही डाळ आणि बेसन पीठ हे जास्त पाक शोषून घेतात आणि काही कमी शोषून घेतात, त्यामुळे मी पाक थोडासा बाजूला ठेवलेला आहे। पण तो उरलेला पाक आपण इतर दिवाळीच्या फराळाच्या पदार्थांसाठी वापरू शकतो। मोतीचूर लाडूसारखे छान दाणेदार पीठ आपले तयार झाले आहे। आता आपण याचा लाडू वळून घेणार आहे। छोटी मोठी कोणत्याही साईजमध्ये तुम्ही लाडू हा वळून घेऊ शकता। आता याला आपण डेकोरेशनसाठी एक पिस्त्याचा काप लावून घेऊ। लाडू हा गोडाला वगैरे एकदम छान झालेला आहे आणि हे लाडू बनवल्या संपून जातात, इतके मुलांना हे लाडू आवडतात। बघा, मोतीचूर लाडू सारखा असा छान लाडू आता आपला तयार झालेला आहे। या सर्व मिश्रणाचे आता आपण लाडू वळून घेऊ।